गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. आव्हान होतं कोकणात येऊनच दाखवा. त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. त्यांना 2 डोक्यावरचं ओझं सांभाळावं लागतं. ते डोक्यावरचं ओझं सांभाळताना हातातली 2 जे आहेत ते सुटतात, त्यांना सांभाळायचं डोक्यावरचं ओझं पडतंय. तर ती जबाबदारी वाढली, त्यांची सूक्ष्म जबाबदारी वाढली. त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. त्यांना 2 डोक्यावरचं ओझं सांभाळावं लागतं. ते डोक्यावरचं ओझं सांभाळताना हातातली 2 जे आहेत ते सुटतात, त्यांना सांभाळायचं डोक्यावरचं ओझं पडतंय. तर ती जबाबदारी वाढली, त्यांची सूक्ष्म जबाबदारी वाढली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.